बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. आषाढी एकादशीच्या पावन निमित्तानं पारंपरिक भारतीय संस्कृतीचं प्रतीक असलेल्या उपरण्यावरती भगवान श्री विठ्ठलाचं हस्तचित्र साकारण्यात आलं आहे. कॅनव्हासऐवजी उपरण्यासारख्या पारंपरिक वस्त्रावर चित्र रेखाटून वारकरी परंपरेचा, भक्तीचा आणि सांस्कृतिक वारशाचा अनोखा संगम घडवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. नमस्कार, मी चित्रकार अक्षय मिस्त्री. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी उपरणीवर चित्र साकारले. वारकरी उपरणी वापरतात, या उपरणीवर ॲक्रिलिकचा कलर वापरून मी चित्र साकारले. एक वेगळी संकल्पना आहे की आषाढी एकादशी निमित्ताने मी ही संकल्पना मांडलेली आहे. उपरणीची साईज आहे 2.5 बाय 3 फुटाची साईज आणि ही चित्र मी ॲक्रिलिकच्या माध्यमातून काढले. एक वेगळी संकल्पना, एक वेगळी संदेश देण्या पद्धतीने हे चित्र आहे. धन्यवाद.